हाय फ्रेंड्स, वेलकम टू मालवणी तडका। आज आपण पावभाजीची रेसिपी पाहणार आहोत। इथे आपण 100 ग्रॅम शिमला मिरची घेतलेली आहे, 100 ग्रॅम मटार घेतलेले आहेत, साधारण मध्यम आकाराचे 3 बटाटे घेतलेले आहेत। त्याची सालं आपण काढून घेतलेली आहेत। हे बटाटे कच्चेच आहेत। साधारण 50 ग्रॅम गाजर आहे, 150 ग्रॅम ते 100 ग्रॅम फ्लॉवर आहे, 3 टोमॅटो घेतलेले आहेत। हे टोमॅटो आहेत त्याची आपण बॉईल करून प्युरी करून घेणार आहोत। आणि मटार, बटाटा, गाजर, फ्लॉवर हे आपण कुकरला 1 शिट्टी करून शिजवून घेणार आहोत। भाज्या आपण शिजत ठेवणार आहोत। त्यामध्ये हे मी साधारण छोटंसं 1 कप पाणी घालते आहे। भाज्या आपल्याला खूप जास्त शिजवून नाही घ्यायच्या, त्या पूर्णपणे शिजल्या पाहिजेत, पण त्या खूप ओव्हरकुक नाही झाल्या पाहिजे। आपली भाजी बॉईल करून झालेली आहे। तुम्हाला दाखवते मी ती किती शिजवून घ्यायची ती। साधारण हे बघा, हे अख्खे राहिलेले आहेत, पण ते खूप छान शिजलेत, छान स्मॅश होत आहेत ते। आपण स्मॅशरने हे खूप छान स्मॅश करून घ्यायची सगळी भाजी। हे बघा, गाजर सुद्धा छान शिजलेत, ते ओव्हरकुक नाही झालेत, प्रॉपर शिजलेत। आता हे आपण सर्व स्मॅशरने स्मॅश करून घेऊ। इथे आपण खूप बारीक छान चिरून घेतलेला कांदा आहे, बटर घेतलंय, आलं लसूण पेस्ट घेतलंय। यामध्ये मी 1 मिरची सुद्धा वाटून घेतली, तिखट मिरची, कारण पावभाजी मसाल्याला थोडा तिखटपणा कमी असतो। ही काश्मीरी रेड चिली पावडर आहे, ही कलरसाठी घेतली आहे आपण। हा पावभाजी मसाला आहे, टोमॅटो प्युरी आहे, ही शिमला मिरची आहे बारीक चिरून घेतलेली। इथे आपण कढई तापत ठेवलेली आहे, त्यामध्ये थोडं तेल घालून घेतलेलं आहे। आता आपण कांदा घालणार आहोत। कांदा थोडासा परतून झाला की आपण त्यामध्ये बटर घालून घेणार आहोत थोडं। आता आपण शिमला मिरची घालणार आहोत। ही कांद्यावर थोडीशी छान परतून घेणार आहोत। 1-2 मिनिटं शिजवायचे कांदा आणि शिमला मिरची। सुरुवातीला आपण कांदा 2 मिनिटं, त्यानंतर परत मोठा गॅस करून कांदा व शिमला मिरची 2 मिनिटं परतून घेतलेला आहे। त्यानंतर बारीक गॅस करून शिमला मिरची आणि कांदा आपण साधारण 3 ते 4 मिनिटं शिजवून घेतलेला आहे। आता आपण यामध्ये टोमॅटो प्युरी घालून घेणार आहोत आणि काश्मीरी रेड चिली पावडर। यामध्ये आपण आलं लसूण पेस्ट घालून घेणार आहोत। आलं लसूण पेस्ट आपण टोमॅटो प्युरीच्या आधी पण घालू शकतो। साधारण 3 ते 4 मिनिटं हे मिश्रण आपण शिजवून घेणार आहोत बारीक गॅसवर। 3 ते 4 मिनिटं झालेली आहेत। आता आपण यामध्ये स्मॅश केलेली भाजी ॲड करणार आहोत। भाजी आपली शिजलेली असल्यामुळे आपल्याला पावभाजी बनवायला वेळ लागणार नाही आहे। हवं असेल तर आपण यामध्ये थोडंसं पाणी सुद्धा ॲड करू शकतो। ही भाजी चांगली मिक्स करून घ्यायची आपल्याला। आपल्याला जर गरज वाटत असेल तर यामध्ये आपण थोडं पाणी ॲड करायचं आहे।
छोटा अर्धा कप पाणी ॲड केलं आहे मी त्यामध्ये. आता आपण हे चांगलं शिजवून घेणार आहोत. यामध्ये आता मी पावभाजी मसाला मिक्स करते. अजून आपल्याला 7 ते 8 मिनिटं हे चांगलं शिजवून घ्यायचे. भाजी आपली खूप छान शिजलेली आहे. त्यामध्ये मी आता शेवटी मीठ ॲड करते. परत 1-2 मिनिटं चांगली शिजवून घेणार आहे. आपली भाजी तयार आहे. सर्वात शेवटी आता आपण यामध्ये कोथिंबीर व बटर ॲड करणार आहोत. फोडणीमध्ये बटर जास्त घालण्यापेक्षा वरून जेव्हा बटर आपण घालतो तेव्हा त्याची टेस्ट खूप छान लागते. आपली पावभाजीची भाजी तयार आहे. आता आपण ती सर्व करून घेऊ. फ्रेंड्स, माझी पावभाजीची भाजी ही रेसिपी तयार आहे. आपण ती बटर लावून गरम केलेले पाव, कांदा, लिंबू याबरोबर त्याची मजा घेऊ शकता. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा आणि शेअर करा. थँक यू.